लग्नाची कथा भाग एक। सनई चौघड्यांचा नाद सर्वत्र घुमला होता। मोठा आलिशान लग्नाचा हॉल पाहुण्यांनी गजबजून गेला होता। पार्किंग लॉट पण गाड्यांनी भरून गेला होता। नावाजलेले उद्योगपती राम सरनायकांच्या एकुलत्या एका मुलाचं अर्णवचं लग्न होतं, आणि तेही त्यांचे खास मित्र त्यांच्या मुलीशी। अन्वी त्यांची एकुलती एक लाडकी लेख होती। बरेच नामांकित मंडळी लग्न सोहळ्यात सामील व्हायला आले होते। रामराव पाहुण्यांच्या आणि मित्रांच्या गाठीभेटी घेण्यात व्यस्त होते। इकडे विनोदराव पण त्यांच्या पाहुण्यात गुरफटून गेले होते। आज दोघे खास मित्र व्याही होणार होते या गोष्टीचा आनंद दोघांच्या पण चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता। पाहुणे आणि मित्रमंडळी लग्न सोहळ्याचं भरून कौतुक करत होते। नवरदेव विहान त्याच्या रूममध्ये शेरवानी घालून त्याची तयारी करत होता। मुळातच देखणा असणारा विहान आज नवरदेवाच्या पोशाखात राजबिंडा दिसत होता। तो तयार होऊन मित्रांसोबत लग्न मंडपात यायला निघाला। लग्नघटिका समीप आली होती। गुरुजींनी माईक हातात घेऊन पुकारलं, मुलीचे मामा वधूला घेऊन मंडपात यावे। थोड्याच वेळात नवरदेव विहान पाटावर येऊन उभा राहिला। गुरुजींनी पुन्हा एकदा माईक हातात घेऊन पुकारलं, पण अजून वधू आली नव्हती। तितक्यात नवरी मुलीचे काका रामरावांच्या कानात काहीतरी सांगून त्यांना वधू पक्षाच्या खोलीकडे घेऊन गेले। रामराव अन्वीच्या काकांच्या मागे भरभर पावलं टाकत चालले होते। ते दोघं पण एकामागे एक वधू पक्षाच्या खोलीत शिरले। विनोदराव डोक्याला हात लावून एका कोपऱ्यात खुर्चीत बसले होते। अरे विनोद, काय झालं, तू असा का बसला आहेस, रामरावांनी काळजीने विचारलं। विनोदरावांच्या तोंडून शब्द फुटत नव्हते। त्यांनी शर्मेने आपली मान खाली घातली होती। अरे विनोद, बोल ना, असं का बसला आहेस, रामरावांनी पुन्हा विनोदकडे पाहून विचारलं। इतक्यात बाजूला उभा असलेला त्यांचा धाकटा भाऊ रामरावांकडे पाहत म्हणाला, अन्वी नाही आहे। नाही आहे म्हणजे, रामरावांनी न समजून विचारलं। म्हणजे अन्वी तिच्या खोलीत नाही, तिला आम्ही खूप शोधलं पण ती कुठंच दिसत नाही, आणि ती कुठं गेली आहे ते कोणाला माहीतही नाही। अन्वीची मैत्रीण आकांक्षा पुढे होऊन रामरावांना सांगत होती। रामराव हे ऐकून मटकन बाजूच्या खुर्चीत बसले। विनोद तर आधीच डोक्याला हात लावून शून्यात नजर लावून पाहत बसला होता। अरे विनोद, पण अन्वी कुठं गेली असेल हे तुला पण माहीत नाही का? वहिनी तुम्हाला तरी काही माहीत आहे का? वहिनी अहो, तुम्हाला काही ठाऊक असेल तर बोला पटकन, तिकडे गुरुजी माईकवर पुकारा करताय, रामराव वेळ्यासारखं त्या दोघांकडे पाहून प्रश्न विचारत होते। पण आई वडिलांना कोणालाच माहीत नव्हतं अन्वी कुठं गेली आहे ते। आकांक्षा, तू पाहिलंस का ग माझी अन्वी जाताना? तुला काही सांगून गेली का? अन्वीची आई आकांक्षाच्या जवळ जात तिला विचारत होती। काकू, मी पण पाहिलं नाही, पण मी जेव्हा रूममध्ये गेले तेव्हा ती कुठंच दिसत नाही, म्हणून मी तिला शोधतच होते। तेवढ्यात माझा फोन वाजला, पाहते तर अन्वीचाच होता। मी पटकन फोन रिसीव केला आणि तिला कुठं आहेस म्हणून विचारलं। ती पलीकडून म्हणाली की आईबाबांना सांग मी ठीक आहे, माझी काळजी करू नका आणि माझा शोध घेऊ नका। एवढंच बोलून तिने फोन कट केला। मी तिला पुन्हा फोन लावण्याचा प्रयत्न केला, पण आता तिचा फोन लागत नाही आहे। आकांक्षाने घाबरतच सर्व सांगून बाहेर जायला निघाली। थांब पोरी, रामरावांनी तिला थांबवलं। दोन्हीकडच्या मंडळींना आता टेन्शन आलं होतं। एवढी सगळी मातब्बर मंडळी लग्न समारंभाला आली होती, आणि अशात त्यांना समजलं की नवरी मुलगीच गायब आहे तर दोन्ही घराण्याची नाचक्की होणार या भीतीने त्या दोघांना काहीच सुचत नव्हतं। आणि या खोलीच्या बाहेर ही बातमी जाऊ नये म्हणून त्यांनी आकांक्षाला पण बाहेर जाऊ दिलं नाही। अजून तर त्या खोलीच्या बाहेर ही बातमी गेली नव्हती।
पण अजून थोडा वेळ गेला तर ही बातमी सगळीकडे वाऱ्यासारखी पसरेल आणि बाहेर जर सर्वांना ही गोष्ट समजली तर दोघांनाही या जगात तोंड दाखवायला जागा राहणार नाही. या विचाराने रामरावांच्या काळजाचा थरकाप झाला. एवढे वर्ष मेहनत करून नाव कमवलं आहे ते एका झटक्यात धुळीला मिळेल. अरे विनोद, असा डोक्याला हात लावून काय बसला आहेस? पुढे काय करायचं आता तूच सांग. रामराव आता विनोदरावांवर आपल्या दोस्तावर आवाज चढवत म्हणाले, मित्रा माझं डोकंच चालणं बंद झालं आहे, मला माफ कर रे, माझ्यामुळं आज तुझ्यावर ही वाईट वेळ आली. विनोदरावांची त्यांच्यापुढे हात जोडून माफी मागत म्हणाला, अरे बाबा माफी वगैरे ते बाजूला राहू दे, यावर पटकन काहीतरी पर्याय काढ जेणेकरून आपल्या दोघांची पण इब्रत शाबूत राहील. बाहेर आलेल्या लोकांना जर ही गोष्ट समजली ना तर आपल्या दोघांचं पण नाचक्की होईल. आपल्या विरोधकांच्या हातात तर आयत कोळीतच सापडेल. तू यावर लवकरात लवकर काहीतरी मार्ग काढ, रामराव विनोदकडे पाहून बोलत होते. बाहेर गुरुजी नवरी मुलीला मंडपात घेऊन या म्हणून अजूनही वारंवार पुकारत होते. विहान पण केव्हापासून पाटावर तातकळत उभा होता, तो पण बराच वेळ उभा वैतागून गेला होता. गुरुजींचे शब्द रामरावांच्या कानात घुमत होते. विचार करता करता त्यांची नजर आकांक्षावर पडली. ते कसला तरी विचार करत तिच्याकडे पाहत होते. आकांक्षा पण दिसायला खूप सुंदर होती. रंगाने गोरी, नाकी डोळी नीटस चार चौकात उठून दिसण्यायोगी होती. आकांक्षाच्या लक्षात आलं की काका तिच्याकडे पाहत आहे. ती मध्ये जन्वीच्या आईला म्हणाली, काकू मी जाते बाहेर, मी नाही कोणाला काही सांगणार. तितक्यात दरवाजावर टकटक आवाज झाला. विनोदरावांच्या धाकट्या भावाने पुढे होऊन दरवाजा उघडला. आकांक्षा केव्हाचा शोधतोय तुला आणि तू इथं काय करतेस? तिचे बाबा आत येत तिला म्हणाले, अहो बाबा तुम्ही कशाला मला शोधत आहात? आरोही जरा दबकतच बोलली. अगं ते गुरुजी नवरी मुलीला बाहेर घेऊन या म्हणून पुकारत आहेत, कोणी बाहेर येत नाही म्हणून मी इकडे आलो. तू पण मला बराच वेळ दिसली नाहीस म्हणून मी तुला शोधत इकडं आलो. आकांक्षाचे बाबा सर्वांच्या चेहऱ्यावरून एकवार नजर फिरवत म्हणाले, अहो बाबा आकांक्षा पुढं काय बोलणार? एवढ्या तन्वीच्या आईने तिला मध्येच थांबवलं. काय झालं? तिचे बाबा प्रश्नार्थक नजरेने सर्वांच्या चेहऱ्याकडे पाहून विचारत होते. अहो इथं अन्वी कुठं गायब झाली आहे ते कोणालाच माहीत नाही, आणि तिनं तुमच्या मुलीला फोन केला होता आणि तिनं तिला पण नीटचं काहीच सांगितलं नाही. रामराव आता वैतागून बोलत होते. आकांक्षाचे बाबा पण हे सर्व ऐकून स्तब्ध झाले. रामराव बसल्या जागेवरून उठत आकांक्षाच्या बाबांच्या दिशेने जात त्यांना म्हणाले, हे पहा मिस्टर, काय नाव तुमचं? म्हणून त्यांनी आकांक्षाच्या बाबांकडे प्रश्नार्थक नजरेने पाहत विचारलं, माझं नाव संजय. तिच्या बाबांनी आपलं नाव सांगून रामरावांना स्वतःची ओळख करून दिली. संजय साहेब, इथे आमच्यावर काय परिस्थिती ओढवली आहे ती तर तुम्ही पाहतच आहात, तुम्ही आमच्यावर एक उपकार करा. रामराव बोलता बोलता मध्येच थांबले. आकांक्षाच्या बाबांच्या चेहऱ्यावर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं. हे माझ्याशी असे का बोलत आहेत? या विचारात ते पडले होते. एक दीर्घ सुस्कारा टाकत ते पुढे म्हणाले, संजय साहेब आता आमची इब्रत तुम्हीच वाचवू शकता. म्हणजे साहेब तुम्ही हे असं काय बोलत आहात? आकांक्षाचे बाबा अडखळत म्हणाले, हो म्हणजे मला असं म्हणायचं आहे की तुमच्या या गोड मुलीची आमच्या मुलाशी लग्न लावून द्याल का? रामराव कशी तरी शब्दांची जुडवाजुडव करत संजय रावांना विचारत होते. अहो साहेब हे काय बोलताय तुम्ही? तुम्ही कुठे आणि आम्ही कुठे? तुमची आणि आमची कशी बरोबरी होईल? तुमचा आणि आमचा कसा ताळमेळ बसेल? उगाच कशाला गरिबाची चेष्टा करताय? तिचे बाबा रामरावांकडे पाहत म्हणाले. आकांक्षा तर त्यांचं बोलणं ऐकून शॉक लागल्यासारखी स्तब्ध झाली.
अहो, बरोबरीचं काय घेऊन बसलाय? आत्ता आमच्यावरची वेळ आली आहे, त्यातून आम्हाला तुम्हीच वाचवू शकतात. या खोलीच्या बाहेर जर ही गोष्ट गेली तर आमची नासक्की होईल. तुम्ही आज आमची मदत केली तर आमच्यावर तुमचे खूप उपकार होतील, नाही म्हणू नका. मी तुमचं आयुष्यभर ऋणी राहीन. रामराव संजय रावांच्या पुढे हात जोडून बोलत होते. अहो, पण मी असा कसा अचानक निर्णय घेऊ? अहो, अजून माझ्या मुलीचं शिक्षण पण पूर्ण झालं नाही, संजय राव त्यांना समजावण्याच्या सुरात म्हणाले. तितक्यात पुन्हा बाहेरून गुरुजींच्या पुकारण्याचा आवाज आला. रामराव अन्वीच्या काकांकडे पाहत म्हणाले, बाहेर जाऊन त्या गुरुजींना काहीतरी कारण सांगून थोड्या वाड्यासाठी शांत राहायला सांगा. संजय राव, अहो पुढचं शिक्षण लग्नानंतर ती आमच्याकडे राहून पूर्ण करेल. मी तुम्हाला शब्द देतो, तिला हवं तेवढं शिक्षण आम्ही तिला देऊ, मग तर झालं. ते संजयला विश्वास देत म्हणाले. ती समोरच आहे, तिचं काय मत आहे ते पण आपल्याला जाणून घ्यायला हवं ना. आणि मी माझ्या मुलीच्या इच्छेविरुद्ध जाणार नाही, संजय राव आकांक्षाकडे पाहत इशारा करत म्हणाले. तोवर अन्वीच्या काकांनी गुरुजींना काहीतरी कारण सांगितलं आणि त्यांना म्हणाले, मुलीला यायला थोडा वेळ लागेल, तुम्ही सारखं पुकारत बसू नका. त्यांनी एक वेळ विहानच्या चेहऱ्याकडे पाहिलं, तो पण वैतागलेला दिसत होता. हे पाहून त्यांनी तिथलीच एक खुर्ची उचलून त्याला बसायला दिली. तो पण पटकन खुर्चीत बसला. त्याचे मित्र काकांकडे पाहत हसून म्हणाले, आता बहिणींना म्हणावं उद्यापर्यंत निवांत आला तरी चालेल. हे बोलून एकमेकांना टाळ्या देत हसत होते. पाहुण्या मंडळींमध्ये कुजबूज चालू होती. केव्हाची येते नवरी, असली कसली तयार होते कोण जाणे. आज जाता जाता काकांच्या कानावर आवाज पडले. इकडे रामराव आकांक्षाकडे वळत म्हणाले, खरं तर पोरी मी तुलाच विचारायला हवं. आम्ही तुझं शिक्षण अर्धवट राहू देणार नाही. तुला जितकं शिक्षण द्यायचं तितकं आम्ही देऊ. पोरी तुझ्यापुढे हात जोडतो, पण नाही म्हणू नको ग. तुझे आमच्यावर खूप उपकार होतील, ते आकांक्षाच्या पुढ्यात हात जोडत म्हणाले. अहो काका, तुम्ही असे माझ्यापुढे हात जोडू नका हो, ती राम काका रावांच्या हात आपल्या हातात घेत म्हणाले. पण काका, तुमच्या मुलाने मला कधी पाहिलं नाही आणि मी पण त्यांना पाहिलं नाही. तुम्ही अडचणीत आहात म्हणून मी जरी हे लग्न मान्य केलं, तरी पण लग्नानंतर तुमचा मुलगा मला ॲक्सेप्ट करेल का? आकांक्षा रामरावांना समजवण्याचा प्रयत्न करत होती. अगं, माझा मुलगा माझ्या इच्छेच्या विरुद्ध जाणार नाही. माझा मुलगा माझ्या शब्दाबाहेर नाही. तू त्याची बिलकुल काळजी करू नकोस, रामराव तिला समजावत म्हणाले. पण काका, तुमच्यात आणि आमच्यात खूप मोठी तफावत आहे. मला नाही हो तुमच्या स्टेटसप्रमाणे वागायला जमणार. तुमच्या चालीरीती, तुमच्यासारखं वागणं बोलणं मला नाही हो जमणार. मी तुमच्या घरात स्वतःला पटकन मिसळून घेऊ शकणार नाही हो, आकांक्षा पोट तिळकीने समजवत होती. आकांक्षा, तू या सर्व गोष्टींचा विचार नको करूस. तुला आमच्या घरात मिक्स करून घ्यायचं काम माझं आहे, ते सर्व माझ्यावर सोड, मी आहे. पण प्लीज, या अशा छोट्या गोष्टींसाठी तू नाही म्हणू नको. काका, मला विचार करायला थोडा वेळ हवा आहे, ती म्हणाली. अगं पोरी, तोच तर नाही ना आपल्याकडे, रामराव हताश होऊन म्हणाले. थोडा वेळ कोणी काहीच बोललं नाही, सर्वजण शांतच होते. आता त्यांची इज्जत आकांक्षाच्या हातात होती. आकांक्षाला हे तर सर्व आपल्यासोबत काय घडतंय तेच कळत नव्हतं. या लोकांना हो म्हणावं की नाही हेच तिला समजत नव्हतं. तिचे बाबा तर सर्व तिच्यावर ढकलून रिकामे झाले होते. त्यांचं पण बरोबर होतं म्हणा, त्यांनी तिच्या आयुष्याचा निर्णय तिनेच घ्यायला हवा असं बोलून त्यांनी तिच्यावर सर्व सोपवलं होतं. तिला रामरावांची पण दया येत होती. त्यांच्यावर आलेलं हे वेळ पाहून तिला दिसत होती
पण त्यांच्यावर आलेलं संकट पाहून मी हो म्हणाले आणि माझ्या या निर्णयाचा पुढे जाऊन मला आणि माझ्या आई वडिलांना माझ्या कुटुंबियांना त्रास झाला तर मग तिचं डोकंच चालत नव्हतं. तिच्या मनाची द्विधा मनस्थिती झाली होती. तेवढ्यात अन्वीची आई तिच्याकडे पाहून म्हणाली, आकांक्षा तूच आता आमची इब्रत वाचवू शकतेस. मी एक अभागी आई तुझ्यापुढे हात जोडते ग, नाही म्हणू नको. माझी मुलगी असा विश्वासघात करेल असं मला स्वप्नात पण वाटलं नव्हतं. प्लीज आकांक्षा, आमच्यावर आलेल्या या संकटातून तूच आता आम्हाला वाचवू शकतेस. तू जर हो म्हणालीस तर तुझे आमच्यावर खूप उपकार होतील. आमची उरली सुरली इज्जत आता तुझ्याच हातात आहे. त्या डोळ्यात पाणी आणून बोलत होत्या. आकांक्षा त्यांचे हात आपल्या हातात घेत भावनेच्या भरात, हो काकू मी तयार आहे या लग्नाला. तिने एक वेळ तिच्या बाबांकडे पाहिलं. बाबा पण तिला नजरेनेच म्हणाले, पुरी योग्यच केलंस, चल मग तुला पटकन तयार करायला हवं. अन्वीची आई पटकन म्हणाली. आज तिथे तिची आई पण नव्हती. ती आणि तिचे बाबा दोघेच या लग्नाला आले होते. आई घरीच होती. आईची आठवण होताच तिच्या डोळ्यात पाणी आलं. तितक्यात तिचे बाबा आकांक्षाकडे फोन देत म्हणाले, हे घे आई बोलते. हॅलो बाळा, मी येते तिकडे, तू काळजी करू नको. मला तुझ्या बाबांनी सर्व सांगितलं आहे. तू वाईट वाटून घेऊ नको. तू हे लग्न करून त्यांची मदतच करतेस. मी येते थोड्याच वेळात. म्हणून आईने फोन ठेवला. आईचं बोलणं ऐकून आकांक्षाला जरा बरं वाटलं. तिला अन्वीच्या आईनं छान तयार केलं. राम रावणचं पण टेन्शन आता थोडं कमी झालं होतं. विनोद राव तर पोरींना फसवलंय या विचारानेच शर्मेने अजून पण मान खाली घालून बसले होते. रामराव आकांक्षाला तयार व्हायला सांगून बाहेर गेले. अन्वीच्या आईने तिला छान साडी नेसवली, हलकासा मेकअप केला. मुद्दाम तिला कोणी ओळखू नये म्हणून त्यांनी तिचा चेहरा मुंडावळ्यांनी झाकला होता. त्यांना हे सर्व करताना खूप वाईट वाटत होतं, पण पोरगी गेली ते गेली, आता उरली सुरली इज्जत तरी वाचेल म्हणून त्या पण आपल्या मनावर दगड ठेवून आकांक्षाला तयार करत होत्या. तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की सांगा, आणि आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या कथेचे रोज नवनवीन भाग बघण्यासाठी बघत रहा बिंदास गर्ल मराठी स्टोरीज. प्लीज लाईक शेअर अँड सबस्क्राईब. थँक्स फॉर वॉचिंग.